नमस्कार मित्रांनो, कसे गुड मॉर्निंग. हां, आज सकाळ सकाळ लवकर व्हिडिओ बनवतोय. आज चाललोय बघा मित्रांनो पुण्याला कशासाठी चाललोय तुम्ही म्हणसाल तर आता आम्ही चाललो गाडी आणायला. त्या दिवशी सर्व्हिसिंग टाकली होती ना, तीच गाडी आणायला चाललो आता पुण्याला. आणि माझ्यासोबत शंभूला म्हणजे आम्ही सोडवायला घेऊन चाललोय, त्याला घेऊन नाही चाललो मग. और मैं कैसा लग रहा हूँ ये भी कमेंट में लिखना फ्रेंड. ओके हां अच्छा लग रहा की मिशा काढल्या म्हणजे विषय संपला तुमचा. या आपलं मिशाले खतरनाक काम असतं. तिकडं तात्या ATM मध्ये पैसे काढायला गेलं तर आल्यात. तर चला आता पुण्याला निघूयात, ती पण ट्रेनने. आलो बघा मित्रांनो बारामतीच्या रेल्वे स्टेशनला. बघा हे आहे बारामतीचं रेल्वे स्टेशन. मित्रांनो घरी काय नाश्ता केला नव्हता. बघा इथं वडापाव घेतोय आणि पाणी बॉटल घेतोय. रेल्वे निघायला फक्त 2 मिनिट टाइम आहे. काय होते काय मध्ये मिळतोय का नाही वडापाव. मित्रांनो पुणे स्टेशनला आलो. तिथे बसलो बघा. आता पुण्यातून तिकडे बघा चायनीज. बघा कसं चायनीज. हे नेपाळ हे विषय काय झाला माहिती आहे का. गाडी घ्यायला आलतो पुण्यात खरं तर. पण ज्यावेळेस गाडी माघारी घेऊन जाताना मोबाईलमध्ये चार्जिंग संपली, त्यामुळे त्यातला काय ब्लॉग बनवता आला नाही. मग गाडी घेतली आणि लोणावळ्याला फिरायला आलोय. इथं हाय भुशी डॅम. भारी हो काय कला पाठ्या मागवतो. मग तिथे गेलो, खाली गेलो दाखवतो मी. खतरनाक आहे. गाना भी खाना. हे पेरू घेतलाय. खूप दिवस झालं बाहेर फिरलोच नव्हतो बघा. आज काय कुठं बरं वाटतंय, मन मोकळं होते. तर चला आपण भुशी डॅम बघू. यो माझा आवाज कुठं जातो या मित्रांनो. काय झालं माहिती का, या तळ्यामध्ये लय मासे आहेत बघा. भुशी डॅम मध्ये आलोय मासं पकडायला. आता तिकडं उजनी धरणा जरा मासं कमीत ना, म्हणून म्हणलं जरा मच्छी मारा इकडं करावं आपण. आता गळ आणलाय का. कुठं आहे गळ. हे काय चढीत आहे. चेटीत गळ. हा कसला बोलताय. यार बे झालं काय तुला. ए आप्पा मला इथं निघलं पाहिजे. मला थांब किसन. मित्रांनो माझ्याकडे जादू डबल आवाज काढून दाखवा ना. ऐका. ए तात्या मास पकडायला आपल्याला हे बात आता कुठं झालं मित्रांनो. ह्याच्यामध्ये मासाले गळ आणलं नाही तो नादर का नाही तर मास पकडून हे तर संध्याकाळी चोरी भागून खाल्ला असता भाकरीन मी. शेट्टी साहब, हाँ मछली मालूम है आपको. मछली मालूम है. वो चिलापी मालूम है क्या. जी मालूम है. चिलापी क्या बोलते हो उसको? चिला भी पता नहीं. हाँ वही मैं आपको बताता हूँ. चिलापी एक वेगड़ा मासा होता है. अच्छा मगरमच्छ. मगरमच्छ नहीं रे बाबा, मासा होता है. अच्छा वो इसमें पहिरता है. अच्छा. हाँ एक मेलेला मासा होता, त्याला पाणी पाजाल तुम्ही ह्या भुशी डॅमला. हाँ, वो मरा हुआ मच्छी होता है ना, हाँ, हाँ, उसको मैं यहाँ पर पानी पीने के लिए लाया था. हाँ, वो पानी पी गया है. हाँ, ओके हाँ. अभी हम इसका अंतिम संस्कार करते हैं और पुणे को जाते हैं. ठीक है. तो चलो. नहीं रे बाबा, बारामती को जाते हैं. कट. तर मित्रांनो इथलं सगळं व्ह्यू पाहिला. आता खूप हॅपी, खूप भारी वाटलं. आता आम्ही इथून निघालोय पुण्यासाठी. तर चला, खूप भारी एन्जॉय झाला. इकडे पाणी बघा पाठीमागं.
इकडं मासे का इकडे पूर येतो 2-4 काय म्हणते तर पुरी काय माहिती. तर मित्रांनो जाता जाता आपल्या अंगातली एक कळ म्हणजे सगळ्यांची चेष्टा. आता मी बघा काय करतो ते सगळे इकडेच बघताल परत. डबल आवाज येतोय मला माघारी आणखीन एकदा ओरडतो जोरात. नाही वाटत लय ओरडलोय चला पुण्याला.